युट्यूब चॅनल लाका बंजारा टीव्ही चॅनल आता बोलतानी मार छोटेशा कार्याने सुरुवात करू जो बोलता बोलता शब्देरो शब्द वे जाय न कळल शब्द चुकीरो चलो जाय आणि बाप कर दियो आज माफी मागतानी कार्यक्रमाची सुरुवात करा वाह सेवालाल महाराज की जेठालाल भगवान की धर्मगुरु रामराव महाराज की ईश्वर भगवान की संत शिवचरण महाराज की सब संतन की नमो नमो आदि माया नमो यारी पूजो पूजो आदि माया नमो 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 माया नमो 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 माया नमो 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 आदि माया नमो आ तारे शिवाई झाले बिगाडी या लगाए सारू आधे रुडी रुडी हात जोडो जोडो आदि माया नमो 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 माया नमो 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 माया नमो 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 माया नमो आ बालकेरी असा नवीन मानी आगे मारू तू आगे सवलनी मातो बेलू बेलू हरिया नमो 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 माया नमो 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 माया नमो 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 हे बाला केरी असा नवीन वाणी आजे विचार तू धनी मातो बेलू बेलू आदि माया नमो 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 माया नमो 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 माया नमो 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 चिराचिरमय वास करवाय चैतन्य आदि माया शक्ती वाह बंजारा समाजरो कुलदेव जगतगुरु सेवालाल महाराज वाह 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 जन वंदन करे बिना बंजारा भजने सुरुवात वेनी वेणी याडीन प्रार्थना की दे या आजो नमो नमो आदि माया नमो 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 रमराया नमो ए या तो वंदन कराचा कार्यालय में आजो एक कार्यार शोभा बडाय सरुतून प्रार्थना चालूच बंजारा समाजरो संत सेवालाल महाराज हाँ जेरकोटी उपकार्य समाजे तमेन हमें भजन कलायो वाह सेवा भाया तमेन हमें वाजा वजायरो शिकायो वाह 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 संत सेवालाल महाराज जेरकोटी उपकार छ वाह उन वंदन करते कार्यक्रम में शुरुआत करा शाबाश
करण भजन को हा हा ए नानकीचं नाव दे ना गो मारे बाया ए नानकीचं नाव दे ना गो मारे बाया ए नानकीचं नाव दे ना गो मारे बाया लाल नानकीचं नाव दे ना गो मारे बाया माया सागर पाणी जाऊन लागे निघालो राजुडो ए बालका उभे जातारे लाल नानकीचं नाव दे ना गो मारे बाया माया सागर पाणी जाऊन लागे निघालो राजुडो एक बालका उभे जातारे नानकीचं नाव दे ना गो मारे बाया ए नानकीचं नाव दे ना गो मारे बाया ए मोतीवाला हा एक हमार नानकीच नावच हा ये लोटे सारू तोन बलारेचा एन परली पार ले जाय सारू हवा तोन प्रार्थना चालूच चालू ई जो मायारो सागरच हा ये मग हमार नाव अटकरीच आणि एरमाई नाव अटकरीच वा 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 एन परली पार ले जाय सारू तोन प्रार्थना चालूच हवनी तार आधारे गरज एक अज्ञानी बालक तोन वंदन करच मोतीवाला वा आज तोन आणू लागच आणू लागच बंजारा समाज सारू आवडा मोठे मोठे काम करन चले गो चले गो जू हमार परली पार नाव लंगाय सर तू आजो तो आणू लागच हवनी करत हीच कोणी हा जुरी राजारी लोठायो नाव बारको से दी पार लगावत ओ जुरी राजा रे नाही नाव लोटे ए नानकीचं नाव दे ना गो मारे बाया जुरी राजारी लोटायो नाव बारको से दी पार लगावत ओ जुरी राजा रे नाही नाव लोटे ए नानकीचं नाव दे ना गो मारे बाया संत सेवालाल महाराज वा जुरी राजार नाव 12 कोशाती पार लंगायो लंगाय जू हमार नाव लंगा करण मोतीवाला तोन वंदन चालूच हा तोन बलारेचा वो जुरी राजार नावेर नाही का हमार नावेर परली पार ले जो वा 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 आजेर कार्यारे मई आजो आजो ये कार्यार शोभा बड़ा जो ए अरे परिवारे पर एक दुखेरो डुंगर कोसळ गो हा ये परिवारेन शक्ती दे सारू आणि दुःख सहन करे शक्ती दे सरू तोन प्रार्थना चालूच हा विनंती करन तन मन धने दी तोन बलारेचा बापू आजेर कार्यारे मई आजो हा करत हीच कोणी हा. कबीर में लगावा ध्यान आज विचार दे दो गायना ए मातो बेलू जोता नानकीचं नाव दे ना गो मारे कबीर में लगावा ध्यान आज विचार दे दो गायना आ मातो बेलू जोता ए नानकीचं नाव दे ना गो मारे कृष्ण संतेन प्रार्थना करताय कार्यक्रमाची सुरुवात करा वा साधू संत केला गे याजसाठी केला अटासाठी शेवटचा दिवस गोड होवा वा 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 शेवटर तन मिटो बनाय सारो हा हरि भजन छ ई भजनेरो कार्याच वा
एक जाग बेसे सारू हावनी आचे विचार ले सारू ही भजनेरो कार्याचं छ संत केला गे भजन कीर्तन कशासाठी माणसात माणुसकी येण्यासाठी मराठी समाज एकच भजन कीर्तन कशासाठी माणसात माणुसकी येण्यासाठी बंजारा समाज एकच भजन कीर्तन कसे सारू हा वा 10,000 लेन हजरात आहे सारू ए वर सारूच काय खेर सारूच मध्ये आपण लोक करत जोड दिले वर सारू कोणी हवा मनक्यार विचार बदलाय सारू वा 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 આપણે કરે વિકાર દબાય સારું शाबास ભજન કીર્તન છે छ કરે છેવટે રોદન મીઠો બનાય સારું वा वर सारू भजन ઈ આવડા મોટો કાર્ય છે छनी संत केला गे ते हे काळाचे धन कुबीराचे इथे मानवाचे काय हे नाही ते मानवाचे काय नाही वा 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 ઈ देह काळेरो છે छ धन कुबीरेरो છે बरोबर विचार कीधो तो मनक्यारो काही छे नाही काही છે ને वा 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 कारण भजन कच बळी भाऊ काही जीव एकदाना आलो धरा एकदाना झालो धरा काही को भजन काही जीवा एकदाना आलो झरा एकदाना झालो जात जीवाडा तर हो पामणो वा. ही जीव छ हवानी एकदने सर्व आहे छ पामणे नाही आणि एकदन जाय वालो छ जाय वाळोच पामणो छ हवानी एकदन चले जाय वालो छ हा पामणे नाही छतो यार पामणचारी आज करला पामणचारी आज वेळची आहे वेच आहे बळे भाऊ हा विचार करन ते का देखा मन क्या जन आयो आयो मन क्या आयो जलमेन आयो आयो पचकू आयो कु आयो ए मोठी बांधन आयो ची जगे मा वा वा मोठी बांधन आयची हवानी हात पसारण जाळोची जालोची बरोबर पकेरू नहीं तो बड़ जाए वालो छ जीवडा तर पामणो था याडी चलेगी वा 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 14 दिन वेगे वेगे પછી आपण काही जाळ कोणी काही આપણો બી નંબર છે મહારાજ આપણો ઈ નંબર છે ઘણે લોક મહારાજ લોકોર 13વી કર રાખે તમ પણ તમાર 13વી મી કોઈ તરી નાચન ભજન કરીએ જરૂર જરૂર પણ જાણો છે પણ મહારાજ દુસર રે આપણી 13વી વાળા હું મહારાજર વાત છે ને છે ની કુ કઈ છે ની તમારે પાવગી તો કા છે ની જાણો કે ની ચૂકે વાળો કોની કોની મરણ કે ની છોડે વાળો કોની વા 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 પછી હાથ પસારણ એકદમ શેન જાહેર છે જાહેર છે આતુના મન ક્યાં મુઠ્ઠી બાંધન આયો હા જાતુળા હાથ પસારણ કા ગયો હાથ પસારતાની કા ગયો વાહ વાહ ઉલ્લાર રેગે જે લોકોને કેરો છે હા વા ઢેર સોનો ચાંદી બંગલા ગાડી સારી કમાયો શે કમાયો પણ સોબત કાઈ લેગો કાઈ પણ ઈ માર સોબત કઈ છે નીકળા ગો ઈ હાથ પસારણ જારો છું દેખો જો हमने भी हाथ पसारण जाहिर છે વાહ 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 પછી કાઈ કરી છે હા એ લાગે કોની દેલુએન આંગારી વાળા આ ફૂટેલા રરત બેન બેદો કાળા આ પકડના કાળે નગારે जीवाडा तर हो पामणो था જીવા એકદાના આલો ધરા એકદાના जीवाडा तर हो पामणो था એ
ઈ જીવન અનમોલેરો છે છા જીવન પામણો છે પામણો પછી એ પામણે જીવડા નાસો રખાડા હા મસ્ત રકાડા ये जीवने न कति डाग न लागी छे आगे चले थे गोली पीछे होता है आवाज पीछे होता है आवाज वाह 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 मनक्यार आवाज वेजाय છે વેજાય છે અને આવાજ જ કરે સારું મનક્યા આવ્યો હા ઓર સારું જ છે લાગે કોની દેણું એન અંકાર એરી વાળ હા ગરવેર વાળ ન લાગી છે નચાય નચાય ફૂટેલાર ટપન કાળ બેઠો છે પરતેકેરલાર કાળ ટપન મેટો અને પકડની એકદમ કાળી એન ખાય વાળો છે હાવની પણ મનક્યા જેર જેર ગરવે એમ છે વ્યાવ હા છની મનક્યાન ફક્ત હાવ લાગરી છે મનક્યા ને હાવ ગર્વ છે છ પછી ગર્વ કશેરો કશેરો એકાંતિકન તાકાત જર જ્યાદા વેલું તાકાત તાકાત જ બતાવું કરીએ લોકો તાકાત જ બતાવું કરે છે લોકો ભાવકી વાળાને તો મણનેર ચમકાયું મળનેર ચમકાય હાવા હડકા તોડું છું એકાંદી હડકા તોડું છું એકાંદી મુંડી તોડું છું એકાંદી ચીર નાખું છું એકાંદી તો બચાડું જ નીકળે છે કુણ કચ તાકતવાન પહેલવાન તાકતવાન પહેલવાન કચ હાવા એકાંદી કર ફિસાર જોરવાનું તો કચ માં તાંડેન જ બોલું છું તાંડેન મોલ લેલું જ કશે એકાંદી જર નાક મુંડો નીટાશ વાળો તો નિસ્તાર નાક મુંડો રોજ ગરવ છો હાવા तीन वाला आरसाम देख्યું तीन वणा आरसाम देखिए ઓર રંગેર કરવા કેરી લટા ચેવણું માથે તો લટામાં હાથ જ ફેરું કરીએ ફેરું જ કરીએ જેર જેન મનક્યાન ગર્વ છે વાહ પણ એ અંકારેર વાળ જર લાગી લાગી तो ऐसे मोठे मोठे राजा महाराजा चले गए ચલે ગે रामराव बापू सरीकेन मोत छोरी कोणी आपण काय कथा आपण काही कथाचे एक झाडेरो पान छ પાલો છા करत હા अंकारेर वाळ न लागी છે શાબાશ करत ઈ जीव पामणो છે એકદમ પામણે દાખલ ચલે જાય વાળો છે વાહ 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 करत केर છે હા જીવા એકદન આવે થરા એકદન જીવા એકદન આવે થરા એકદન એ ભાગે દી મળે જાય જીવના એ યાદે ધરાતી કેર ધના એ હારી હારી રાધન ચલે જાય જીવા એકદન આવે થરા એ ભાગે દી મળે જાય જીવના એને યાદે ધરાતી કેર ધના એ આલાદી સમાએ ચલે જાય જીવા એકદન આવે થરા બડે ભાગ્યથી જન્મ મળો છે હા એલાથી સંત કેલા કે એક એક એવની કોટી કોટી ફેરા આવચિત લાગે વારા માનવાचा નટ કરતાની મનક્યારો જીવન મળો હા મનક્યા શ્યામ સુંદર યવની જ મારા શેમ સુંદર એવની છે એ મનક્યાન ભજન કળ ભજન કળ કીર્તન પ્રવચન કળ શે વાતે કળ છે એ મનક્યાન આજી કાંઈ કાંઈ કળે નહીં વાયા નાતરાપ જાતા હો, ધોળી ધોતી પહેરતા હો, શે કળ છે કડક ટોપી घालता हो, કડક ટોપી ઘાલતા હોય दसऱ्याब जाता हो, आकाडीब जाता हो, कती जाता हो, ये मनक्यान जाता हो बळदेन जाता हो काही केरी बळद दुसरे बळदेर घर दसऱ्याब घेऊ काही करांज गयो कोणी इस्त्री वाळो खमीस पेरो काही कराई करांज फेरो कोणी कराई टोपी निळी मारो काही करांज मारो कोणी काहीच છે ની બળદેન કાંઈ જ કળે નહીં બળદેન ખાઈ કળે ની હા ये मनक्यान कळ છે કળા છે કરંજ જીવન ભાગ્યથી મળો છે મળો હાલી હાલી ધન તાર ચલે જાય વાલે છે વાહ જીવડા તારો પામણો છે શાબાશ यारी चलेगी ચલેગી ये परिवारे माहिती याडी चलेगी याडी चलेगी चलेगी आणि वो याडी कोण છે मालम कोण याडी म्हणजे घरेर भीत છે વાહ बाप म्हणजे घरेरो હા झाकणो છે શાબાશ आणि वो याडी ये घरे माहिती चलेगी करता ये परिवारेरो आधार तुटगो तुडगो संत केला गे काही आई म्हणजे काय असते वाह दुधावरची साय असते शाबाश आई म्हणजे काय असते हा एक लंगड्याचा हा पाय असते आई म्हणजे काय असते हा एक वासराची माया असते आई म्हणजे काय असते वाह एक गोट्यातली गाय असते गाय असते वाह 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 आणि वाह. वो याडी ये परिवारे माहिती चलेगी शेन बेटा न बोडी न परिवार छोड़न चलेगी छोड़तानी चलेगी बेटीन छोड़न चलेगी करण भजन को हा न मीना पेटे मार गाडी जरे काय वेला वेला दिदर गाडी जरे नवा मीना पेटे मार गाडी जरे
भाऊ હા ભજન કો કાઈ યાડીર કિંમત કરો જી યાડીર કિંમત વાહ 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 ઘરે માઈ બાપેર કિંમત ઉછ હવે संत केला गे स्वामी तिनी जगाचा आई विना भिकारी स्वामी तिनी जगाचा आई बापा विना भिकारी बापा विना भिकारी वाह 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 पण क्या कन 30 एकर जमीन रे दोन याडी बाप न रे तो भिकारीच करताय संत केला गे હવે ઘરે શોભા છે દી घरे शोभा छे नहीं છે ની મહારાજ પછી याडी चलेगी ચલેગી कई काम कीधी કાઈ 9 મહિના पेटे में काढी छ रे તાર લાડા પુરાય વાળી યાડી છે घडे वेला वेला ती तन काढी छ હા તો પીસા પુરાય વાળી યાડી છે याडी पिसा पुराय वाला छ છે પછી याडी હા બની जन बेटा जलमे न आवे छ આવે છે जन कई जमी मेली कई हेट કોની મેલી हेट मेली कोनिया મેલી કોની कोण झोली बांधन वो झोली में घाली હાલાદી રકાડી आ बाबा तो पाळना वेगळी वेगळी वेगेस પેનાર જોડી તો વેગળી રે छोरान माई माकी सगट जाय दे नी વસ જોડી ચાબેર પાળનાચ વસે आबेर पाळनाच वशे આંગેર કાઈ બોંદરી જોડી पाळनाच कच काय मासी हो तुम्हार समो बोलो नी एकांदी બોલોન માં છે કાઈ જેલે માડકા ના કે થોડા તબલે ऊपर एक मासी आवगी छ नी बाल માઈ બાટી ખાય વાળા કાઈ पाळनाच कच नी હાવની आजेर पाळना अलग छ આજ હાલક पण जे टाइम ये याडी वेती હા वो टाइम मेर हालक वो टाइम में सिंदीरो डाल वेतो डाल आणि वो डालेर माई लेतानी याडी फरी फरी असे वेळ आती तन काढी काड़ी आणि तमेर हमें ना हाँ ई जग बताई बताई पण लाड पुराय वाली याडी हाँ छ ये घरे माहिती चलेगी चलेगी कारण परिवारेन दुःख छ हाँ बेटीन दुख छ बळे भाऊ हाँ ईज कोणी हाँ ए मोड मोड ताणी की दिसना गरजे आ गाले ना बेदा लगाई पावडर अरे भाई वाह सारे आगीन काजळ लगाडी गाडी दरे दादा पुरावाळी धरा काय वेला वेला बिदर गाडी दरे दादा पुरावाळी धरा आ मोड मोड ताणी की दिसना गरज बाबा ए गाले ना बेदा लगाई पावडर अरे भाई वाह आगीन काजळ लगाडी गाडी दरे दादा पुरावाळी धरा काय वेला वेला बिदर गाडी दरे दादा पुरावाळी धरा मोड मोड ताणी किती सणगार हाँ गालेन बेटा लगाई पाउंडर धने माइन दिवड़ा हंगोळी कराई दिवळा आंघोळी कराई हवा हकीम काजल घाली आकीम काजळ लगाई वाह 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 कपाळेन गंध लगाई गाले बार गंध लगाई डाडे बार गंध लगाई नाकेर सिंडा बार गंध लगाई ना आवडा प्रेम दिनी याडी अनाजी काळो गंध मारा तळवा बार लगाई का चारवडी रातडो लगाईन काळो तळवा बार का लगाई वन कारण छ काई उ मार बेटान कोई डिस्टन्स लागी चाय हाँ नजर न लागी जाए करत याडी आवडा प्रेम पुराई पुराई आवडा लाड पुराई वाह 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 आणि आज वो याडी बापेर नाम बदल गो भिया बदल गो आज वो याडी बापेरो देखरे कोणी नाम बदल गो एवढी समाळच महाराज આપણે સામ સંભાળે ની एवढी रज वात कोणी चारी वडी सारखीच हमार समोर डोकरी डोकरा नाम बदला ना क्या बदला ना के हवा आवडा लाड पुराय वाली याडी नी याडी केरे कोणी और याडी छेनी अब और नाम चेंज है गो महाराज और नाम चेंज वेगो वो नाम थेरडी केरेस वो डोकरीन काही केरेस थेरडी थेरडी केरेस डोकरान तो आप येगळो जाय महाराज डोकरा डोकरा सारू एगळो नाम बदला ना के डोकरा सरो आप टप्पर आहेस टप्पर टप्पर हमार टप्पर मारे से मरे से हमार घर क्षमा कोणी खाळो हमार घर क्षमा कोणी रे वालो टप्परेर पगेर तो कळेक सकस वर पगेरो कळेक्स वाह जे याडी बाप तमार हमार सारू आवडा येला किदे किदे वती हम कटाळो करेचा वो महाराज नी तो ओडीच काय को रेदनी बापू काही लाय तू डर लागरो छे मन चार भजन वेद सोई सहिती काय जो હા हेलो હાઈ ભજન સમતાણી પાંડુરંગ ઉમાજી આડે એનું તરફ 51 રૂપિયા સુમનભાઈ પાંડુરંગ આડે એનું તરફ 51 રૂપિયા પ્રભાકર મારુતિ આડે એનું તરફ 51 રૂપિયા ડીગાભાઈ પ્રભાકર આડે એનું તરફ 51 રૂપિયા મારુતિ ઉમાજી આડે એનું તરફ 51 રૂપિયા જીજાભાઈ મારુતિ આડે એનું તરફ 51 રૂપિયા સપરે બેટા ધન્યવાદ ધન્યવાદ समक्याडी येता भाईरो आशीर्वाद वाह आणि चालू कार्यक्रमे सुरुवात शुरुआत ई हमार दादीर कार्यक्रमे मारो नंबर लागणो म्हणजे मारो नसीब छ मोठो हावनी તમાર ભાવકીર કામ છે महाराज भावकीरो काम छ हावनी बळे भाऊ પણ हम સગા જણ છાની તમે રેન काही करे सामने કાઈ કરે પણ हमार સાઈ તમાર કાર્ય ભાગ જ કઈ मार भावकीर कार्यान मा आवगो આવગો मन नसीबवान छु हावा खूप भाग्यवान છી
लारा सप्तान मन बलाय तांडेर माई वा सप्तान बलाय जण दुसरंच बाई व्यक्ती जाळो हव आ भाई बदलान बलाय सो काय मग सीताराम महाराजांनी केला गो महाराज ही कशेन बोलाय मला आमचं काय कसे ना तारकस काढेल अरकस काढेर वाद छेने मई लढाई मार मारन लढाई लढन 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 रानू पातळो सुडक वेगोस हावनी कतराक लढी खतराक लढे वाळोस लढन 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 लोक वदरेच हमार महाराज हलको हरोच आपका लाईटेम दकारोच कोणी हलकेरन मोटेर काही छेने हावनी कारण हमारा सीताराम महाराज केला गो कोणी रमेश केला गो आवडा कार्यक्रम करज भावकिरो कार्यक्रम छ हावनी शेवटेर लढाई करजो रमेश केला गो हे लढाई तू का बळजबरी ती शेवटेर भजन लढाई जाओ मार मुने हाँ आतरा भजन करजो खला गो हा करनु याडी चलेगी चलेगी आवडा वेला वेला ती तन काडी गाड़ी आवडा सुखी संसार सजाई वाह आवडा परिवार सजान हमार माहिती चलेगी चलेगी आज हमने 14 दिन वेगे वेगे उद्दकारी कोणी कोणी करा ना हा. ए नान क्या ती मोटो खीरे बेटा देना ए दूस काळे बाई भूके रे काळे दना अरे भाई वा करे वेला केला ती सलाई याडी धरे दादा पुरावा याडी धरा न मेरा बेटे वार गाडी याडी धरे दादा पुरावा याडी धरा ए नान क्या ती मोटे खीरे बेटा देना वावा ए दूस काळे बाई भूके रे काळे दना वावा करे हुजे ती घर सजाई याडी धरे दादा पुरावा याडी धरा काय वेला वेला ती सरकारी याडी धरे